थंडी सुरू झालेली आहे आणि मस्तपैकी गरमागरम असा चहा जर मिळाला ना तर खूप मज्जा येते. तर आज मी चहाचा मसाला बनवते. ही बागेतली गुलाबं काढून घेते मी इथे आणि ह्या पाकळ्या काढून घरात सुकवून घेणार आहे. आणि हा गवती चहा आहे. ही गवती चहाची पात ही पण मी 7 ते 8 पानं घेतलेली आहेत. ही गवती चहाची थंडीच्या दिवसामध्ये गवती चहाच्या पातीचा जो फ्लेवर असतो ना तो चहामध्ये अतिशय अप्रतिम लागतो. आमच्याकडे काढा बनवतात, तर काढ्यामध्ये पण आम्ही हा गवती चहाचा वापर करतो. त्याचप्रमाणे तुळशीची केसरं, मी इथे तुळशीची केसरं काढून घेतलेली आहेत. ह्याचा काढा बनवणार आहे. हे मी चहामध्ये वापरणार नाही आहे. सध्या मस्तपैकी थंडी पडते. तर चला तर मी आता मसाला बनवायला घेते चहाचा. इथे मी मिरी घेतलेली आहे. ही 2 चमचे मिरी आहे. 1 चमचा लवंग घेतलेला आहे. 1 चमचा वेलची घेतलेली आहे. 1 चमचा बडीशेप घेतली आहे. आणि हा दालचिनीचा 1 तुकडा घेतलेला आहे. आणि हे जायफळ आहे. हे थोडंसं असं चिरून घेणार आहे मी इथे. हे सगळे जे मसाले आपण पॅनमध्ये घातलेले आहेत ना, हे पहिल्यांदा जमिनीवरच पॅन ठेवून त्याच्यामध्ये सगळे मसाले पहिल्यांदा घालून घ्यायचे आणि त्याच्यानंतर विस्तावावर ठेवायचे. एकदम बारीक असा गॅस करून भाजायचे आहेत. मी इथे चुलीवर भाजून घेते. हे मसाले आहेत ना सगळे व्यवस्थित असे परतून परतून भाजून घ्यायचे. एकदम असे लाल बुंद करायचे नाही आहेत. छानपैकी असे कुरकुरीत झाले ना की काढून घ्यायचे. आता मी इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे 2 गुलाबाच्या पाकळ्या आहेत. 7 ते 8 गवती चहाची पानं आपण सुकवत ठेवलेली ती घेतलेली आहेत. आणि इथे मी 4 चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. ती पण व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची. म्हणजे हा मसाला आहे ना तो आपला व्यवस्थित असा बंद अशा बरणी भरून ठेवला ना की 2 महिने टिकतो. सगळा मसाला व्यवस्थित असा थंड झाल्यानंतर मी हा मिक्सरमध्ये बारीक करून घेते आहे. मिक्सरमधून एकदम बारीक असा लावून घ्यायचा हा मसाला. आणि चाळायची वगैरे गरज पडत नाही, कारण आपण चहा गाळून घेतो. त्यामुळे मी असाच भरून ठेवणार आहे बरणीमध्ये. बंद अशा काचेच्या बरणीत व्यवस्थित असं बंद करून ठेवून द्यायचा. इथे मी तुम्हाला दाखवते. इथे माझा सगळा मसाला हा बनवून तयार झालेला आहे. चहा मसाला, यो गवती चहा घातलेलो चहा मसाला अतिशय अप्रतिम होता. चला तर मग आता आपण चहा बनवूया. त्याच्यासाठी मी इथे पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला जेवढे कप चहा बनवायचं आहे त्याच कपाने मी इथे मोजून 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 2 कप दूध घेतलेलं आहे. मी 3 कप चहा बनवते आहे. आणि इथे 3 चमचे साखर घातलेली आहे. आणि 3 चमचे इथे चहा पावडर वापरते आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा हा चहा. आणि चहा मसाला मी एवढ्यात घालणार नाही आहे. जरासा चहा असा उकळला ना की त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी चहा मसाला घालायचा आहे आपल्याला. आता मी इथे चहा उकळल्यानंतर इथे चहा मसाला घातलेला आहे. पाव चमचा चहा मसाला लागला. इथे 3 कपांना मी पाव चमचा चहा मसाला वापरलेला आहे. मस्तपैकी असं ढवळून घ्यायचा हा चहा. चहा मसाला सगळ्यात शेवटी घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि जास्त उकळायची गरज नाही. 1 उकळी काढायची आणि लगेच हा चहा आपण बनवून तयार झालेला आहे त्या कपामध्ये ओतूया. मस्तपैकी आपला चहा गरमागरम बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की ती जाड असा मस्त चहा, वास पण मस्त येतो चहाला. एकदा चहा प्यायल्यानंतर एकाबरोबर तुम्ही एका पाठोपाठ 2 कप चहा पिऊ शकता. असा आपला हा चहा बनवून तयार झालेला आहे. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.